देशामध्ये अनेक नेते होऊन गेले पण जे जनतेचं प्रेम गोपीनाथ मुंडे यांना मिळालं ते कोणालाही मिळालं नाही. मुंडेंच्या पोटी जन्म घेतला हे माझ्या अनेक जन्माचं पुण्यकर्म असलं पाहिजे अशी भावनिक साथ महाराष्ट्र राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांनी काल पाथर्डी तालुक्यातील दैत्य नांदूर येथे घातली. लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण काल दैत्य नांदूर येथे करण्यात आलं. यावेळी त्यांनी हे भावनिक उद्गार काढले. लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या अर्धकृती पुतळ्याचे अनावरण काल दैत्य नांदूर या गावी करण्यात आले. अतिशय दिमागदार पद्धतीने गावकऱ्यांनी हा कार्यक्रम घडवून आणलाय. मुंडे साहेबांचा संघर्षाचा वारसा मला मिळालाय आणि तो मी कधीही विसरणार नाही, आयुष्यभर तुमच्यासाठी झगडत राहीन हे वचन मी तुम्हाला आज देते, असेही मुंडे या पुढे म्हणाल्यात. गावोगावी गोपीनाथ मुंडे यांचे पुतळे उभारून जनता त्यांचा आदर करते. त्यांचा दीनदलित कष्टकऱ्यांच्या सेवेचा वारसा मी जपणार आहे. 31 मे 2014 भगवानगडावरील काळा चष्मा घालून केलेलं भाषण मला आणखीही आठवत आहे. भगवान बाबांच्या आशीर्वादाबरोबर दैत्याला पुजणाऱ्या गावात येऊन मी आज दैत्याचेही आशीर्वाद घेतलेत. प्रभू रामचंद्रांनी हे गाव दैत्याला दिलं आणि ह्या गावाचेही आशीर्वाद मला मिळाले याचं मला समाधान आहे. गोपीनाथ गडावर होणाऱ्या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहण्याचे आमंत्रणही त्यांनी गावकऱ्यांना दिले. ऊसतोड कामगारांच्या मुलांना शिक्षणाचा खर्च करणे, बचत गटाच्या महिलांना कर्जाचे वाटप, गरिबांना आर्थिक सहाय्य करणे इत्यादी कार्यक्रम त्या दिवशी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. तरी आपणही आवर्जून या असे आग्रहाचे निमंत्रणही त्यांनी यावेळी दिले. या कार्यक्रमाला आमदार शिवाजीराव कर्डिले, भाजपचे जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, बीड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सविता गोल्हार, विजूभाऊ गोल्हार, आमदार मोनिका राजळे, जिल्हा परिषद सदस्य अर्जुनराव शिरसाट, नगराध्यक्ष मृत्युंजय गर्जे, सभापती चंद्रकला खेडकर, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ भाऊ खेडकर, नगरसेवक सुवेंद्र गांधी, अरुण मुंडे, उपनगराध्यक्ष बजरंग घोडके, अशोकराव गर्जे, मुकुंद गर्जे, काशीबाई गोल्हार, रमेश दहीफळे, सुनीता दौंड, अनिल बोरुडे हे उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली आहे ते संजय दहीफळे, सुरेश आव्हाड आणि समस्त गावकरी मंडळी देखील यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी रवी उगलमुगले, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, पाथर्डी.